Ali, ibu Ali, ibu Ali. Tapi bulu lupus dilah. Tiap lelak kuningnya sanggit. Hah? अगं ताई ठेंगा नाही ग, थम्सअप म्हणतात त्याला, थम्सअप म्हणजे अक्का साहेबांच्या नवऱ्याला तिने चांगलं धारेवर धरलं असेल, फसलं असेल तर डोकं धरून काय करत असेल, मला तिथं बघायची, चल ना मग जाऊन बघूयात, कानाखाली विसरलास पण मग तिकडे काय चाललंय मला कसं कळणार, मलाच काहीतरी अक्कल लढवावी लागेल. अहो अहो बघा, मी डोळे उघडता का? अहो बोला ना अक्का साहेब. तुम्ही एवढ्या कासावीस नका हो, बरं वाटेल त्यांना. अहो कसं वाटतंय तुम्हाला, बरं वाटतंय ना आता? बघा मी आहे. कशाला गर्दी केली आहे तुम्ही इथे? गर्दी? अहो नाही, तुम्हाला बरं नाही म्हणून थांबल्या होत्या त्या, जातील आता. हो बाबा, तुम्ही आराम करा हा, आम्ही जातो. अक्का साहेब, मामांजींना? हो, मी फोन केला, मामांजी नाही येतील ते. तुम्ही दोघी जा बाई, आपापली कामं करा, मी आहे इथे. एकदा सांगितलं ना मला गर्दी नको इथे म्हणून. अहो केला त्या, मीच आहे फक्त. तू पण जा. मी मी कशी जाऊ, तुम्हाला काही लागेल ना, शिवाय माझा जीव कसा लागणार बाहेर? काही लागत नाही मला. आणि तुझा जीव न लागायला काय झालं ग, तुझं साम्राज्य आहे ना घरभर सगळीकडे बाहेर. तू नकोयस मला, जा तू. अहो माझं ऐका. जा म्हणलं ना, जा. फारच मनाला लावून घेतलंय ग भाऊजींनी. हो ना, म्हणूनच आपल्याला जायला सांगितलं, नाहीतर बाबा असं बोलणाऱ्यातले नाही आहेत. तेच ना, म्हण अक्का साहेब तुम्ही बाहेर आलात? अगं बिठरले ते, मला पण जा म्हणाल. देवा, की काळजी वाटते त्यांची. तू जा ना, पटकन त्यांच्यासाठी काहीतरी खायला बनव, सकाळपासून काही खाल्लं नाहीये त्यांनी. हो सूप बनवते मी, आणि तुम्हीच नेऊन द्या. नाही ग बाई, मी नाही, माझ्यावर चिडलेत ना. तू घेऊन जा, तुझ्यावर चिडणार नाहीत ते. नका काळजी करू. बाबा तुमच्यासाठी सूप आणलंय, ठेव. गरम आहे तोपर्यंत प्यायलात तर बरं वाटेल. कोणाला कोणाला बरं वाटेल? मला मला सांगा ना कसं झालं. भूक नाहीये मला, जा तू. अगं जा म्हणलं ना. कल्याणी? काय बाबा? मी ओरडलो आणि तू निघालीस. तूही माझ्यासारखीच आहेस म्हणा, गरीब बिचारी. बाबा तुम्ही बिचारे नाही, चांगले आहात आणि आम्हा सगळ्यांना हवे आहात, आमचे लाडके आहात. का आवडतो मी तुम्हा सगळ्यांना? मी तुमच्यासाठी घरासाठी कधीच काही केलं नाहीये. बाबा काही झाडं फक्त सावली देतात आणि तेच पुरेसं असतं, महत्वाचं असतं. नाही ग,
मी ना कल्याणी ना करताय, ती रिपोर्टर मुलगी म्हणाली ना तसा काहीच करत नाही. राजलक्ष्मीने कर्तृत्व केलं आणि मी माझं कर्तव्यही केलं नाही, नुसतं बसून खाल्लं तिच्या जीवावर. असा विचार का करताय तुम्ही? का नको करू? मी मी डोक्याने आधू नाहीये कल्याणी, मी तरी काही करत नाही. नाही बाबा, तुम्ही तुम्ही मोठे आहात म्हणून तुम्हाला काही करण्याची गरज नाहीये. नाही ग, तुम्हाला सगळ्यांना असंच वाटत असेल तर तो तुमचा मोठेपण आहे, पण मी मी या घराचा मोठा मुलगा म्हणून माझी काही कर्तव्य होती, त्या मुलीनं मला त्याची आठवण करून दिली. राजलक्ष्मी सगळं घर सांभाळते, कंपनी यशवंत सांभाळते, घरातले मुलगे त्याला मदत करतात कंपनी सांभाळण्यामध्ये. तुम्ही सुना, तुम्ही सुना, राजलक्ष्मीला मदत करता घर सांभाळण्यामध्ये आणि मी काहीच करत नाही, काहीच करत नाही मी, कारण राजलक्ष्मीने मला कधी काही करूच दिलं नाही. बाबा असं नका ना बोलू, तुम्ही जेवढा विचार कराल तेवढा तुम्हाला त्रास होईल. हा विचार मी आत्ता नाही करणार तर कधी करणार? या घराला काही उपयोगच नाहीये माझा, मी असलो काय नसलो काय कुणाला काही फरक पडणार नाही, कुचकामी आहे मी. एखादा शोपीस असा घरातल्या कोपऱ्यात ठेवलेला असतो ना तसा. तुझ्या सासूनेच मला असं करून ठेवलंय. बाबा तुम्ही किती छान कविता करता, तुमचं वाचन किती समृद्ध आहे. त्याचा घराला काय उपयोग आहे, किती पैसा येतो त्याच्यातून? बाबा काही गोष्टी पैशांच्या पलीकडच्या असतात, अनमोल असतात. तू उगाच माझी समजूत काढू नकोस. नाही बाबा उगाच नाही, खरंच तुम्ही आमच्यासाठी मोलाचे आहात आणि आम्हाला खूप अभिमान आहे तुमचा. अगं कसला मोलाचा, राजलक्ष्मीने अक्का साहेबांनी मला कधी स्वतंत्र होऊच दिलं नाही, नेहमी स्वतः स्वतंत्राने वागवलं. बाबा हो, पण तू काही बोलू नकोस का, तू जा इथून. बाबा ऐकून तर घ्या. जा म्हटलं ना तुला, जा चालती हो. ऐकले मी सर, येऊ दे मामांची ना, आपण बघू काय करायचं ते. काय ग कशाला केलास कॉल? अशी काय बोलतेस ग मम्माशी? मग काय करू, तुम्ही असे कधी येता आणि माझी वाट लावता, माझा त्रास वाढतो इथे, मी पडते ना खड्ड्यात. आणि तुम्हाला एक गोष्ट लक्षात येत नाहीये का, मला आता जन्मभर इथेच राहायचं आहे. तू ना आता अगदी अक्की सारखी बोलायला लागली, तुझ्या भल्याचा आम्ही विचार करतो पण बरं ते जाऊ दे. अक्कीचा नवरा कसा आहे का? अगं मम्मा ते ना भलतंच मोठं प्रकरण झालंय, कुणीतरी एक आगाऊ रिपोर्टर आली होती आणि तिने अशी काय वरात काढली ना जेवण काकांची की अक्का साहेबांचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. अगं जेवण काकांना फीट आले माहितीये. काय फीट आली? हो फीट आली, जिद्या फीट आली, मिस्टर अक्कांना फीट आली. याच्यासाठी केला होता अट्टहास. ए काय बोलतोय मामा, कसला अट्टहास, काय चाललंय तिकडे? अगं आमचा प्लॅन यशस्वी झाला, या गाऊ रिपोर्टर आहे ना ती आम्हीच पाठवली होती. काय तुम्ही असं केलं? मी त्या अक्कीला अशी रडवते ना बघच तू, माझ्या मुलीकडून सगळी मोलकरणीची काम करून घेते काय? मम्मा अगं असलं काही करू नकोस, अक्का साहेबांना कळलं ना तर काय होईल याचा विचार कर. काय होणार आहे, काहीही होणार नाहीये,
पळता भुई थोडी होईल अक्कीला आता. सगळ्या जगाचे प्रॉब्लेम सोडवत असते ना, आता सोडव म्हणे नवऱ्याचा प्रॉब्लेम. नवऱ्यालाच मी आता एक प्रॉब्लेम करून ठेवते बघ. अगं नको ना, असं काही करू नकोस तू. ए तुझा आम्हाला जी माहिती हवी होती ती मिळाली, तुला ना काही कळत नाही, ठेव फोन. अगं अरे देवा, हे कारस्थान पण माझ्याच घरच. अक्का साहेबांना कळलं ना तर रुपाली काही घर नाही हो तुझ. राजलक्ष्मी मामांची बरं झालं तुम्ही आलात, माझा जीव उडायल्यासारखं झालाय. हो देवकी बोलली मला. आता कुठे सगळं व्यवस्थित होत आहे असं वाटत असताना हे सगळं नवीन बघा. अगं पण आहे कुठे जयवंत? खोलीत आहे. मी खूप समजूत काढण्याचा प्रयत्न केला पण माझ्याशी बोलायलाच तयार नाही आहेत. तुम्ही चला ना त्यांच्याशी बोला, त्यांच्या मनात काय जाणून घ्या ना. तू काळजी करू नकोस, मी बोलतो त्याच्याशी. जयवंता. अरे जयवंत. अहो अहो कुठे आहात जयवंता? अरे मामांजी कुठेच नाहीये, कुठे गेले असतील असे न सांगता कुठे शोधायचं आता. तो असे घरातच असेल कुठेतरी, जाईल कुठे तो. तू अशी बेचैन होऊ नको, चल आपण शोधू घर. अरे इथे कुठेच खोलीत नाहीत रे, गार्डन मध्ये नाहीयेत. एक काम करतो मी बाहेर बघून येतो, परत मी गेस्ट रूम मध्ये वगैरे चेक करतो. ठीक आहे. बाबा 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 कुठे शोधायचं आता दादाला? मला वाटतं ते इगतपुरीला निघून गेले असतील. नाही तो पोहोचला नाही तिथे, मी फोन केला होता ना, आणि तसंही त्याची गाडी आणि ड्रायव्हर इथेच आहे. असे न सांगता कधी जात नाहीत भाऊजी. तसे सोहम आणि समीर गेलेत शोधायला, पण कुठे शोधणार आहोत त्यांना देव जाणे. अशा लोकांचा काय भरोसा देताय तो का? म्हणजे ती रिपोर्टर बोलली ते काय खोटं नाहीये ना? त्यांनी ते मनाला लावून घेतलं असलं तरी त्यांच्या डोक्यावर परिणाम हा झालाच आहे ना. रुपाली. आहो बाबा तुम्ही माझ्यावर काय चिडताय? जयवंत काकांनी आजपर्यंत आयुष्यात काही केलंय का? त्यांची चूक आहे असंही नाही म्हणत मी. येतात त्यांना झटके, काय करणार ना माणूस. ए अगं ए रुपाली. आणि हो नसेल त्यांनी काही केलं, मग तुझ्या घरचं बसून खात होते. तुम्ही पण ना सोम भाऊजी, नेहमी काय हो तव्यावरच्या तिळासारखे उडत असता. माझं पण सासरे ते, मला जर वाटतं ते मी बोलले तर काय चुकलं का माझं? तुझं कधी काही चुकतं का? तुझ्या बाबतीत जे काही सगळं चुकलंय ना ते आमचंच. स्वतःच्या वडिलांना नाही मान दिलास कधी, आमच्या वडिलांना काय देणार आहेस? सोहम बरोबर बोलतोय. घरातली मोठी माणसं इथे असताना तुझं मध्ये बोलणं बरोबर आहे का? ते घरातल्या लोकांचे अपमान कसे करायचे, सतत टोमणे कसे मारायचे, त्यांच्याच विरुद्ध कारस्थानं कशी रचायची हे सगळं बरोबर कळतं तुला. आणि मग आई रागवली की तिचं तोंड दिसतं. अरे रुपाली नीट लक्षात ठेवा, परत जर माझ्या बाबांचा अपमान केलास मी रागवल्यावर काय होतं माहितीये तुलाही. सोम जाऊ दे, ह्याही पेक्षा महत्वाचे प्रश्न आहेत आपल्या समोर. हो अगं काकू, पण हे समीर तू कुठे जाऊन आलास? अरे लायब्ररी आणि देवळात जाऊन आलो, तिकडे नाही आहेत ते. कुठे गेले रे बाबा?
आम्हाला असं कळलंय की अक्का साहेबांचे मिस्टर काहीच करत नाहीत. एकतर घरीच असतात नाही ते इगतपुरीच्या कुठल्याशा आश्रमात जाऊन राहतात. हो कर्तृत्वाचं जाऊ द्या, पण तुमचे मिस्टर कर्तव्य तरी काय करतात. मला कळालेलं सत्य असं आहे की तुमचे मिस्टर काहीच करत नाही, घरात बसून नुसतं खातात. तुम्ही कायम त्यांना दबावाखाली ठेवलं त्यामुळे ते बिचारे काहीच करू शकत नाहीत. हो तुमच्यासारख्या बायकांमुळे ना हे नवरे असे बिचारे होतात. अगं गेला कुठे असं अचानक? पण अक्का साहेब कुठे आहेत? अगं ही काय आली बघ, अगं कुठे गेली होतीस तू? अडगळीच्या खोलीत पाहायला गेले होते. नाही येतो हे तिथे. मी काय म्हणते तुम्हा दोघांना काही आठवते? पूर्वी कधी असेच चिडून घर सोडून निघून गेले होते? अगं नाही ग, पण तो सैरभैर व्हायचा आणि मग तासन तास स्वतःला खोलीमध्ये कोंडून घ्यायचा आणि बाहेर यायचाच नाही. मग अहो दादासाहेब असं काय करताय? तो शाळेमध्ये असताना एकदा असाच वैतागून घर सोडून गेला होता, आठवत आहे का तुम्हाला? हो, त्यांनी गणिताच्या वहीत चित्र काढलं होतं म्हणून सर रागावले होते आणि यशवंतानी जेव्हा घरी येऊन सांगितलं तेव्हा तो बेपत्ता झाला. कुठे गेले होते काही आठवतंय का? हो, आपल्या जुन्या घराच्या माझघराच्या मागे एक खोली होती, त्या खोलीमध्ये अडगळ ठेवलेली असायची, तिथे लपून बसला होता दादा. पण सासूबाई तुम्ही तर अडगळीच्या खोलीत शोधून आलात ना? हो ना ग, नाही आहेत तिथे. नाही पण भाऊजी तुम्ही चला माझ्या सोबत, मला कदाचित दिसले नसतील, एकदम तुम्ही पाहून घ्या. तुम्ही चला ना. मी जाऊ. कसे भाऊ कडी लागली आहे बाहेरून? मीच लावली होती मग अशी जाताना. पाहिलंय मी सगळीकडे. मी भाऊजी हे कसं काय? जयवंत दादा. अहो जयवंत दादा, अरे उठ. अहो अरे अहो जयवंत दादा उठा तुम्ही. जयवंत दादा काय होत आहे तुला? इथे कसे आलात? हा जयवंत दादा हे बघ अक्का साहेब आले आहेत. बघ का आली अशी ते? माझा पिच्छा सोडायचंच नाहीये का तुला? अहो काय बोलताय तुम्ही भाऊजी? जयवंत दादा अरे काय बोलतोयस तू? हे तू आधी बाहेर चल बघू इथून. आधी हिला इथून बाहेर जायला सांग. मला नाही तुझ्याशी एकही शब्द बोलायचा. तुझं तोंड पण बघायची इच्छा नाहीये माझी. अहो हिला जायला सांग. अरे जयवंत तुम्ही हो तुम्ही कधी आला? मी आलो. कसं वाटतं रे बाळा? आहे जिवंत आहे. अरे हे काय डोक्यात घेतलंयस तू? आणि असं अडगळीच्या खोलीत काय लपून बसायचं असत का? अरे कोण कुठली तरी मुलगी येऊन काहीतरी प्रश्न विचारते आणि ते तू मनावरती घेतोस? पण दादासाहेब खोट तर नाही ना बोलली ती? राजलक्ष्मीच्या कर्तृत्वापुढे माझी कर्तबगारी काय? शून्य. असं ती तुला कधी म्हणाली आहे का? नाही ती नाही म्हणाली, कुणीच नाही म्हणाल तसं. पण माझं मला समजायला हवं ना. पण समजून घ्यायचं म्हणजे हे असं? मी काय करू दादासाहेब, माझं मलाच काही कळत नाहीये. डोंगरा एवढं कर्तृत्व असलेल्या बायकोचा कुचकामी नवरा आहे.
राजलक्ष्मी समोर आले की लाज वाटते मला. आमचे व्हिडिओ कधीही कुठेही आणि किती वेळाही बघू शकता, पण त्यासाठी सबस्क्राइब करा स्टार प्रवाह यूट्यूब चॅनेल.